स्वागत आहे तुमचे सुधाबाबरव्लॉग मध्ये। तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्याच दोन वस्तू वापरून आपण मिक्सर कसं स्वच्छ करू शकतो। तर साधी आणि सोपी पद्धत आहे। तर चला मग आपण मिक्सर स्वच्छ करायला सुरुवात करूया। तर या ठिकाणी मी मिक्सर घेतलेला आहे आणि हे आहे खायचा सोडा आणि त्यात टाकलेला आहे मी लिंबू। तर या ठिकाणी मी एक लिंबू आणि अर्धा चमचा खायचा सोडा घेतलेला आहे। तर लिंबू त्यामध्ये मी रस पिळून घेतलेला आहे आणि या ठिकाणी मी जी आपली भांडे घासायची घासणी असते हिरवी ती घेतलेली आहे। तर कात्याची घासणी घ्यायचं नाही। तर त्या घासणीने व्यवस्थित मिक्सरला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे। तर जिथं जिथं आपण हे मिश्रण लावते त्या ठिकाणी तुम्ही पहा एकदम पांढरं शुभ्र असं मिक्सर दिसायला सुरुवात झालेली आहे। तर खूप छान एकदम स्वच्छ आणि मी नेहमी वापरते तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे। तर एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे आणि कमी वेळात आणि कमी खर्चात आपलं मिक्सर एकदम मस्त असं स्वच्छ होतं। तर सर्व साइडनं हे व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे। अगोदर आपण हे मिश्रण लावून घेऊया। तुम्ही घासणीनं न लावता हातानेही लावलं तरीही चालतं। जे असं घाण बसलेलं परत आपलं मिक्सर काळवटलेलं म्हणजे असं पिवळसर पडलेलं सर्व एकदम स्वच्छ होतं खायचा सोडा आणि लिंबूमुळे। तर आता वरती जे आपण मिक्सरचं भांडं लावतो त्या ठिकाणी ते थोडीशी माझ्या तिथे ते एक पिन तुटलेली आहे, पण व्यवस्थित त्या ठिकाणी हे मी लावून घेते। आणि यात कसलीच भीती म्हणजे आत आपले मिक्सरच्या मोटर असते तर आत आपले हे बनवलेलं मिश्रण अजिबात जात नाही आणि काही खराब व्हायची पण भीती नाही, कारण मी नेहमी वापरते आणि जे मी वापरते तेच तुम्हाला पण दाखवत आहे। आणि या ठिकाणी वायर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी ती आपल्या जी घासणी आहे त्याला मिश्रण लावून वायर आणि पिनला पण मस्त असं मी आता इथे या ठिकाणी मिश्रण लावून घेते आणि हलकेशा हाताने थोडंसं चोळलं तरी हे घाण सगळी निघून जाते। आंबट लिंबू आंबट असल्यामुळे आणि सोड्यामुळे एकदम छान असं स्वच्छ। तर या ठिकाणी जी ही आहे तर या ठिकाणी तुम्ही चाकू किंवा चम्मचनेही काढू शकता, पण मी या ठिकाणी घासणीनेच व्यवस्थित पूर्ण तर पहा तुम्ही। तर बोटाच्या साहाय्याने राहिलेल्या ठिकाणी मी व्यवस्थित मिश्रण लावून घेतलं आणि सुरुवातीला जिथं जिथं घाण असं काळपट दिसत होतं काळवटलेलं ते सगळे ह्या मिश्रणमुळे छान असं घाण निघायला सुरुवात झालेली आहे। हलक्याशा हाताने चोळून घ्यायचं आणि सर्व आपलं हे चोळून झाल्यानंतर आपण ओल्या कपड्याने पुसून घेणार आहे। तर त्या ठिकाणासाठी या ठिकाणी मी वाटीत गार पाणी घेतलं आणि एक कॉटनची नॅपकिन घेतलेली आहे। तर व्यवस्थित आता ह्या ओल्या नॅपकिनने आपण हे मिक्सर पुसून घ्यायचं आहे। थोडीशी काळजी घ्यायचं की म्हणजे नॅपकिनमध्ये जास्त पाणी राहू द्यायचं नाही, कारण आपल्या मिक्सरच्या आतमध्ये जे मोटर असते ते म्हणजे पाणी लागू द्यायचं नाही याची काळजी घ्यायची। फक्त कपडा ओला करून पुसून घ्यायचं। तर वरच्या साईडनं तर आपलं मिक्सर एकदम छान असं स्वच्छ निघालेलं आहे। तर आपण आता हे पहा तुम्ही वरची पिनची साईड ते किती स्वच्छ निघालेली आहे, एकदम पांढरी शुभ्र पहा। एकदम सुरुवातीला किती तिथं घाण दिसत होती आता एकदम अशी स्वच्छ झालेला आहे। तर खूप छान अशी ही पद्धत आहे। तर आता मिक्सर आपण थोडंसं खालच्या स्टँड कडल्या बाजूने पाहूया। तर खाली बाजू तर ही छोटे छोटे काळे जे दिसतात हे प्लास्टिकचे म्हणजे स्टँड आहेत। तर व्यवस्थित इथं मिश्रण थोडंसं ह्या सांदीतून आत जाऊ द्यायचं नाही, चीर जे आहे त्यामधून। तर व्यवस्थित लावून घ्यायचं आणि जिथं जिथं घाण आहे त्या ठिकाणी हे मिश्रण लावल्यानंतरच ते घाण असं एकदम स्वच्छ व्हायला सुरुवात होते। तर घासणी फिरवल्यानंतर आपलं मिक्सर किती असं पांढरं दिसतंय घाण असलेल्या जागेत पण। आणि आता आपण हे कपड्यानं स्वच्छ पुसून घेऊया। तर पहा किती सुंदर असं आपलं मिक्सर निघतंय आणि नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल। तर पहा एकदम नव्यासारखं आपलं मिक्सर स्वच्छ झालेलं आहे। तर आठवड्याला एक वेळेस किंवा 15 दिवसाला एक वेळेस अशा पद्धतीने मिक्सर स्वच्छ केल्यामुळे खूप छान राहतं आणि खूप दिवस आपलं मिक्सर टिकतं पण योग्य पद्धतीने काळजी घेतल्यामुळे।
आणि या ठिकाणी पहा आपलं एकदम मिक्सर स्वच्छ झालेला आहे। तर ही माझी साधी आणि सोपी घरगुती पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।